तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो गळवणच्या धैक्याला. गळवणात आमचे मावशाने असत, तर आम्ही दरवर्षी धैक्याला जातो तिकडे. आता पण आम्ही सगळे निघालो. तर आमच्याकडून जास्त 10-15 मिनटात पोचतो आम्ही. 10 मिनटं लागतात आमच्याकडून गळवणात पोचाक. तर आम्ही पोचलेलो तिकडे. गाड्यांची खूप गर्दी होती, पूर्ण चारी साईडला. पूर्ण दरवर्षी तिकडे खूप जास्त प्रमाणात गर्दी असतात. सो गाडी पार्किंग करायला पण काय भेटत नाही. इकडे गाडी वगैरे लावचा पण प्रॉब्लेम होता. तिकडे पूर्ण ट्रॅफिक जाम झालेला आहे एका 4 व्हीलरमुळे. तर बरेच वेळ आमची गाडी अडकलेली त्याच्यात. तर 10 मिनटं गेली आमची त्या ट्रॅफिकमध्ये. तर मग तिथून खालच्या पारड्यात गाडी घुसवल्यानी आमची गाडी खाली टाकलो मग, कारण की इकडे खाली पार्किंगची थोडीशी व्यवस्था केल्याने 2 व्हीलरसाठी. तर मग आम्ही आता आतमध्ये फिराक निघालो देवळाच्या तिकडे. सगळा हळूहळू. तर इकडे दरवर्षी जास्त प्रमाणात दुकानं असतात. खूप सारी खेळण्याची दुकानं, खायची वगैरे, खाजा वगैरेची खूप जास्त दुकानं असतात दरवर्षी इकडे. चॅनल सगळं ते औषध बोलतं, स्पीकरवर बोलतात. चालू केलंस घेऊ. बघितलंय आणि हकडे काय ना काय पोरा घेत होती खेळणा किचना बिचना. तर मग आमका गाडी लावसाठी किचन नव्हता. मग आम्ही किचन बघू चालू गेलो. हकडे मस्तपैकी 220 रुपयापासून किचना होती. लय महाग होती पण क्वालिटी बरी होती. तर आम्ही ह्या किचन घेतलं गाडी लाव. प्लॅन आहे तो पंख किती बोलतो बघ विचार. 4, 5, 6, 7. मग आर्यक आणि चकुल्याक वय झाले पर्शी. तर म्हटलं हो पर्शी घेऊया. मग पर्शी त्यांना दाखवल्यानी त्यांनी मग पर्शी वगैरे घेतल्यानी दोघांनी एक पर्स वय झाली आर्याक ह्या कलरची. मग त्यांना एक पर्स घेतल्यान. चकुला म्हणता माका पण होई. मग त्यांना एक पर्स घेतल्यान. दोघांनी पर्शी घेतल्यानी. आणि मग आता पुढे आम्ही फिराक निघालो, कारण की अजून बराच फिरायचा होता. अजून थोडीशी दुकानं झाली फिरान. मंदिराच्या पूर्ण सभोवती पूर्ण दुकानं लागलेली असतात गोल. आणि आजूबाजू सर्व एरिया तसा पूर्ण ह्या. आणि हे मस्तपैकी इकडे जिलेबी तळत होते. आणि अजून धैक्याला काय चालू झालं नव्हतं. सगळे थांबलेले अजून, कारण की पालखी वगैरे फिरायची होती, देव फिरायची होती. देवळाच्या पूर्ण गोल भोवती एक वेळा प्रदक्षिणा घालतात देव. आणि त्यानंतर पालखी वगैरे आतमध्ये गेली, देव आतमध्ये गेली की मग धैक्याला सुरू होतं. ही आर्या सगळी चकुला बिकुला वैभवी गुड्डा आणि मस्त की मंचुरियन खात होती तिकडे. आम्ही काय मंचुरियन वगैरे खाल्लं नाही, आम्ही जेवणच इल्लो. ह्यांका वय झाले मंचुरियन, ते गपचूप जाऊन खात होते तिकडे. आमका बघलेली दिली व्हिडिओ करत होतो. तरी काय खाना चालू ठेवलं नाही. ही सगळी मावशी वगैरे भेटली सगळे. तर मग सगळी फिराक गेली एकत्र आणि देव बाहेर निघाले.
आणि ह्या सर्व इकडचा साऊंड सर्व्हिस पूर्ण लाईटिंग डेकोरेशन वगैरे आमचे मावशी आहे तिकडे गुळवणात वामन लाड म्हणून, तर यांचा श्री रवळनाथ साऊंड सर्व्हिस गुळवण, तर यांचा पूर्ण DJ वगैरे पूर्ण मंडप डेकोरेशन वगैरे सर्व लाईटिंग वगैरे यांचा आहे. तर खाली मी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. पदवेन सांगलेल्याने येताना घेऊन या माका लेझर, मग त्याका एक लेझर घेतलं. लेझर बिजर मोठी एक बारकी होती एक मोठी होती, तर एक त्याका होई झाली मोठी. त्यानं आधीच सांगितलेलं तो झोपलेलो, त्याका शाळेत जाऊचा होता म्हणून मग लेझर एक घेतलं. उघडून बिघडून बघलं चालू बिलू हा की नाही ती. तर हकडे मारण्याची होती गर्दी, भजी बिजी खाऊ दुकानात लाईन लागलेली. तर मी बाहेर थांबून होतो बरेच वेळ सगळे. इथे बसले की आम्ही बसान मग नंतर खाना असतो भजी बिजी चाय बी. तर मग बरेच वेळ थांबलो. त्यानंतर ते सगळे गेले, खालं बिलो भजी बिजी आणि पुन्हा फिराक गेलो. आता रवानाच ऐकलं असलोच. मग आम्ही निघालो. मग जाताना खाजा जिलेबी वगैरे काही ना काय लाडू बिगडू घेतलो घरात जाऊ. तर बंट्यान घेतले आणि 3-4 पाकिटं आम्ही घेतलो, 3-4 पाकिटं घराकडे. तर मग मी खाजा बिजा घेतलो, लाडू घेतलो आणि निघालो. तेवढ्यात मावशी आणि पुन्हा भेटले आमका. मावशी आणि त्यांचे सगळे मित्र भेटले. मग म्हटलं एक फोटो काढूया. मग ते त्यांना फोटो काढायचं होतं, मग त्यांचं सगळ्यांचं मिळून एक फोटो काढलाय. आणि त्यानंतर आम्ही घरात जाऊन निघालो. तर त्याच्यात पुन्हा वाटेत त्यांका धवळे झाले मक्के भाजलेले. तर मग पुन्हा मक्यासाठी तिकडे थांबलो. भाजलेले मक्के भारीत लागतात एकदम म्हणजे. आणि धायकेल्यातल्यानी आता येतं सगळीकडे. तर ह्यांनी एक मको घेतल्याने मी एक घेतलंय. आणि इकडे बास्केटा बिस्केटा टॉप बीप लागलेले. तर चकुल्यान काहीतरी एक घेतल्यान कपडे ठेव. आणि तर माझे कपडे खूप आहेत, तर मग ह्याच्यात मी माझे वेगळे कपडे ठेवतले आहे. तर ह्या एक त्यांना घेतल्याने आपला.
आणि मग मके दवसर भाजून झालेले. मके याक याक घेतल्याने सगळ्यांनी. घेतलंय ना. अरे पैसे नाही थांब देते पण त्या. मग थैसून आम्ही मके घेतलो. काय तर बास्केट घेतलो, खाजा बिजा घेतलो. मके खाऊन बिऊन सगळा निघालो आम्ही थैसून. मग धैक्यालासून निघालो. मग रात्री तरी आमका एक वाजलो घराकडे येत आगत. तर मग दरवर्षी धैक्याला योग भेटतात. ह्या वर्षी मी गावात होते त्यामुळे योग भेटला माका. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ बघत राहा अशीच कायम. चला थँक्यू बाय.